पिंपरी चिंचवड शहरातून काल निघालेला मोर्चा तळेगाव मुक्कामी आज होता. आज सकाळी तळेगावमधून आम्ही मोर्चाचं प्रस्थान करतो आहे आणि हा मोर्चा धडक विधानसभेवरती विधानभवनावरती जाणार आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये तळेगाव आणि लोणावळा खंडाळा परिसरामध्ये पाऊस असल्यामुळे रात्री आम्ही निर्णय घेतला की अधिवेशन हा येत्या 2-3 दिवसांमध्ये संपणार आहे आणि म्हणून विधानसभेवरती मोर्चा जात असताना तो कालावधी जास्त प्रमाणामध्ये पायी जाताना होणार आहे आणि म्हणून मोर्चा आम्ही आता गाड्या करून थेट आझाद मैदान या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी मोर्चाचं स्वरूप असं राहणार आहे की मुख्यमंत्र्याला शिष्टमंडळाची भेट आम्ही घेणार आहे, आमचं निवेदन देणार आहे आणि पिंपरी चिंचवड शहरातील सर्वसामान्य माणसाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मुख्यमंत्र्याला विनंती करणार आहे. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. सरकार से काय करायचं? घर दाखवा तुमचं. सामान्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, शिवड्यात पक्ष नाही का कुठला सत्ताधारीचा विषय येत नाही, प्रश्न सुटावा एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. आणि आम्ही आता सर्वजण घर बचाव कृती समितीच्या माध्यमातून सर्व हजारो नागरिक आज मुख्यमंत्र्यांकडे शिष्टमंडळाच्या माध्यमातून जाऊन त्यांची भेट घेऊन जनतेचे जे हाल चाललेत ते आम्ही त्यांच्या समोर मांडून बाबा याच्यावर लवकरात लवकर काहीतरी त्वरित निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर जनतेला न्याय द्यावा एवढीच आमची मागणी आहे.